नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण रोजच्या डब्याची साधी सोपी दोडक्याची भाजी कशी बनवायची ते बघतोय। पण साधी सोपी रेसिपी असली तरी यामध्ये आपण एक ट्विस्ट घालतो, एक सिक्रेट मसाला आपण यामध्ये ॲड करतोय, ज्यामुळे भाजीची चव खूप अफलातून येते, जबरदस्त येते। तर येस, सुरुवातीला इथे माझ्याकडे दोडका आहे। दोडका स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक पिलर घ्यायचं, छलनं घ्यायचं आणि याचे साल काढून घ्यायचे। आता याच्या शिरा आणि साल आपण काढून घेतो। हे टाकून नाही दिलं तरी चालेल, कारण याची चटणी बनवता येते। चला तर मग दोडक्याच्या शिरा व्यवस्थित काढून झाल्या की हे जे देठाचा पोर्शन आहे हा कट करायचा आणि दोडक्याच्या फोडी करून घ्यायच्या। फोडी कशा करायच्या अशा पद्धतीने करू शकतो। तुम्हाला कितपत छोट्या मोठ्या फोडी आवडतात, मी शक्यतो बाईट साइज ठेवते, म्हणजे मग ते पोळीमध्ये घालताना घासामध्ये व्यवस्थित येतात। चला तर मग आता इथे कढईमध्ये मी एक 3 चमचे तेल गरम करून घेतले। आता सगळ्यात आधी तडका घालायचा आहे, तर त्यासाठी अर्धा चमचा मोहरी। कुठलीही भाजी खमंग होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे त्यामध्ये तडका मस्त बसला पाहिजे। अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा। आता कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊया। चला तर मग इथे कांद्याला हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की यामध्ये आपण घालतोय बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्याचबरोबर अर्धा चमचा गोडा मसाला। आपला जो नेहमी ठेवणीतला असतो तो गोडा मसाला घरगुती वापरायचा, किंवा दुसरा कुठलाही मसाला वापरू शकता। लाल चटणी असते, कांदा लसूण मसाला असतो, जो घरामध्ये तुम्ही वर्षभर साठवणीसाठी बनवलेला मसाला असतो तो वापरू शकता। आता हे मिक्स करून एक 2 ते 3 मिनिट फक्त फ्राय करून घेऊया, परतून घेऊया। आता 1-2 मिनिट हा कांदा टोमॅटो परतून झाला की इथे माझ्याकडे चणा डाळ आहे। एक पाव कप चणा डाळ आहे, स्वच्छ धुवून एक 4-5 तास भिजत घातली मी व्यवस्थित। हवं तर तुम्ही रात्रभर पण भिजवून घेऊ शकता, म्हणजे ती पटकन शिजली जाते। तर डाळ मिक्स करायची, झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 मिनिट आधी आपण ही डाळ वाफवून घेऊया। प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। आता आपण हा जो सिक्रेट मसाला यामध्ये वापरतोय, हा ॲक्च्युली मसाला यामध्ये कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल फ्लेवरिंग नाही आहे, रंग नाही आहे। तर ॲक्च्युली 10 मसाले असतात, जे खडे मसाले असतात, ते हलकेसे रोस्ट करून त्याची पावडर करून ते बनवलेले आहेत। प्रिझर्वेटिव्स नाही आहेत, आर्टिफिशियल फ्लेवरिंग नाही आहे, ते मी रिव्हील करणार आहे लवकरच। पण येस, आता इथे डाळ जी आहे, डाळ बऱ्यापैकी शिजली आहे, परफेक्ट। आता आपण यामध्ये घालतोय दोडका, जो आपण आधी साल काढून बारीक तुकडे करून घेतले। मिठामुळे काय होतं, वर्ण पाणी घालायची गरज नाही पडत आणि या दोडक्याचं जे मॉइश्चर सुटतं त्यामध्येच ही भाजी शिजून निघते। आता हे फक्त आपण एकदा मिक्स करूया। खूप खूप छान लागते ही भाजी, जबरदस्त लागते। मस्तपैकी असं मिक्स करून झालं की झाकण ठेवायचं आणि ऑलमोस्ट 80-90% भाजी कुक होईपर्यंत झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया। चला तर मग इथे ही भाजी एक फक्त 7 ते 8 मिनिट मी शिजवून घेतली आहे। दोडका शिजायला फार असा वेळ नाही लागत, पटकन शिजतो। आहा, मस्त, खूप छान दिसते। आता आपण चेक करूया शिजली का नाही। येस, ऑलमोस्ट शिजत आली आहे भाजी। आता भाजी ऑलमोस्ट शिजत आली की यामध्ये आपण घालतो 1 सॅशेट मॅगी मसाला आहे मॅजिकचं। तर यामध्ये 10 वेगवेगळे खडे मसाले आहेत, जे योग्य
टेम्परेचरवर हलकेसे भाजून त्याची पूड केलेली आहे. मस्त. हा, खूप छान सुगंध येतो. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून आणखी फक्त 2 मिनिट शिजवून घेऊया. चला तर मग भाजी बनवून तयार आहे. खूप छान सुगंध येतोय. आणखी एक गोष्ट सांगायची राहिली, मॅगी मसाला मॅजिकमध्ये हलकंसं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे भाजीमध्ये मीठ घालता थोडंसं कमी घालू शकता जर तुम्ही मसाला मॅजिक वापरत असाल तर. मस्त भन्नाट दिसतंय. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि डब्यासाठी मस्त अशी गरमागरम दोडक्याची भाजी बनवून तयार आहे. घरामध्ये कोणी दोडका खात नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. मसाला मॅजिक टाकून बनवून बघा फॉर अ चेंज. आणि येस, ट्राय करून बघा कशी खायची. चपाती, फुलका, पोळी, भाताबरोबर साईड डिश म्हणून पण डब्यासाठी परफेक्ट होते. आणि डेली जेवणासाठी पण ज्यांना सुक्या भाज्या आवडतात त्यांच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.